एकदम ताजे तांबूस आहेत. 1,90,000. ओके. कोंबडीची कटिंग चालली आहे. कोंबडी पुलावर बाजार भरलाय, हिरवागार झालं, हिरवागार आणि असं वाजलं समुद्र. मला इंटरेस्ट आहे आता त्याच्यावर, त्या काळ्या पाण्याच्या जादूवर. सागर शेठ काय सांगणार होता ते? सात आहे मला, निसर्गाची सात आहे. त्याच्यामुळे तुला काल काय बोललो होतो मी, हा निसर्ग मला काम बरोबर देतो. येस, निसर्गाने आज मला काम दिलं. चांगलं नियोजन, चांगलं आहे. आय लव्ह देवगड. नमस्कार, तांबडे कमाईश स्वागत करतो पुन्हा एकदा. सकाळी एक सुंदर क्षण होता ना, तो खरोखर मिस केला असं मला वाटायला लागलंय. अरे सकाळपासून तुला फोन करत होतो, नेटवर्क येत जात असल्यामुळे कसं कोणच लागत नव्हतं. जिओचा पण नेटवर्क आहे ना, अपडाऊन आहे, त्याच्यामुळे तो क्षण मिस झाला. पण तरी पण सागर माझ्यासाठी थांबला आणि आता आम्ही निघालो इथे देवगडला. देवगडला आता कशासाठी केस करा जरा काय असेल. क्षण कुठला मिस झाला तो तुला दाखवतो. ओके, पुणे गेल्यावर दाखवणार सागर. परत येणार नाही पण समजू शकतो. ओके, या चला. आज हिरवागार नाही बघायचं ना आपल्याला, तो क्षण बघायचा तो लाल आहे, सूर्याच्या किरणासारखा लाल. सूर्योदय, सूर्योदय, सूर्योदय. आणि साधारण अर्धा तास लागेल ना देवगडला यायला. ओके, हा रस्ते चांगले नाही आता इथून पुढे, बरोबर आहे. पण मुंबईत गेल्यावर पुन्हा आलाच होते. देवगडला इकडून पण जाता येतं आणि इथूनही वैभव मार्गे आणि इकडे कुणकेश्वर मार्गे. पावसाचा व्ह्यू आहे, पाऊस नाही. हा सगळा हिरवा झाला, हिरवा. सागर शेठ पाठलाच करतो या बघ. पाठी आहे, पाठी आहे, येतो येतो. चला पळूया. सागर त्या प्रत्येक गोष्टीला डिस्टिंक्शन. तू कोणाला तरी घेऊन जा आणि व्हिडिओ कर. सागर आहे ना त्याच्या मनपसंत जागेवरच जाणार त्याचा एरिया. धावून गेले भेंदी, भेंदी. हा काळ्यापेक्षा चॉकलेटी झाली आहे. काय करायची गरज नाही त्याला, दोन्ही जण ताण उगवली ना एकदम भारी. आणि असं वाजलं समुद्र. गावचा समुद्र आहे तरी पण बाहेरच्या समुद्राची ओढ कशी काय, दर्या सागर आहे तो. आणि सध्या तरी मला इंटरेस्ट आहे त्याच्यावर, त्या काळ्या पाण्याच्या जादूवर. खतरनाक झाली ना, एकच पट्टा आहे बघा तो समोर दिसतो ना, असा यू तयार झालाय ना एवढ्या पूर्ण काळ्या पाणी आहे आणि या साईडला पूर्ण रेग्युलर पाणी आहे. पाणी वेगळं असतं, ते पोल्युशन झालेलं पाणी, केमिकल मिक्स झालेलं असतं, सगळं बरंच काही मिक्स असतं त्याच्यामध्ये. ऑइल असतं, हा ऑइल, ऑइल, त्याच्यामुळे ते पाणी वेगळं दिसतं. हा बघा समोर बघा, यू तयार झाला पूर्ण असा. हा मोठे घर, मोठे घर. बापरे काय मागे शिरगावला कुठेतरी बघितले एका माणसाची डोरा होती अशी,
ती एका लाईनीतच चालत होती रस्त्यावर, कधी येतच रस्त्यावर पाऊल ठेवत नाही ते, म्हणजे त्यांनी त्या मालकाने त्याला शिकवलेलं आहे. ओके, रस्त्यावर अजिबात पाऊल ठेवणार नाही, साईडनी चालणार, साईड पट्टीवर एका लाईनीत चालतात ते. पण आणि अजून एक कुठे बघितलं, मालवणच्या चौकेमध्ये शाळेतली मुलं एका लाईनीत चालणार, शाळा सुटली की, आणि ती पण रस्त्यावर चालणार नाही, रस्त्याच्या खालून. म्हणजे शिकवलं तर सगळं काही आहे. देवगड बघा, अजूनही बरं म्हणत आहे, पण आज शुक्रवार आहे आणि आहे देवगडचा बाजार. ताजे मासे इकडे एकदम ताजे तांबोशी आहेत. कसे देतात आहे ताई? सहाशे. सहाशे रुपये वाटा आहे ना तो? ओके, पाचशेला देणार. बोटी बंद असल्यामुळे माशांना व्हॅल्युएशन आहे. ओके, मासे मिळत नाहीत. आपल्याला आनंदवाडीत जायचं आहे ना? इकडे खाली. हा हा हा, आनंदवाडी जेटी, जेटीकडे चाललंय. चला सागर शेठ, काय सांगणार होता ते? 2-300. लपून ठेवले सागरने. हा हे बघा सागर शेठने कशी काढला तू? फिशिंग रॉडला. ओके, कालच तर आपण बोललो होतो. हा काल बोललेलो, पण मी झोपून राहिलो. ओके, काय झोपून राहिला? हा हा, फोन पण लागत नव्हता सकाळी तुझा. हा हा, सागर शेटने ना ती तांबोशी कितीला विकली हे मला पण सांगितलेलं नाही आहे. तर तुम्ही गेस करा की वजन किती होता? 2-300. म्हणजे साधारण 2.5 किलोची तांबोशी ही तुमच्या मार्केटमध्ये कितीला अवेलेबल आहे जरा कमेंट करा. कमेंट करून सांगा जरा, होलसेलचा रेट पण सांगा. आणि तुम्ही जे विकत घेता ना 2.5 किलोची तांबोशी साधारण, तर ती कितीला घेता जरा कमेंट करा. बघा आता कस्टमर यायला सुरुवात झाली लगेच, मगाशी नव्हते ना तेवढे. एसटी आले ना? हा हा, एसटी आली की हा कस्टमर यायला सुरुवात होते. आणि आज सागर शेटला भरपूर धावपळ करायची, त्याच्यामुळे वेळ नाही त्यांच्याकडे. नंतर आठवडा जर केला असता ना. आणि आजचा रेट चिकनचा 260 रुपये. हा रेट उतारला, 300 वर गेलेला जवळपास. हा हा, शुक्रवार आहे ना, कटिंग वगैरे फास्ट करतोय मस्त. सागर शेठ आपल्याला, आपण तांबोशी खात नाही ना तेवढीशी? हो. ओके, तांबोशी विकतो. मासे मारणार आणि मासे जास्त खायचं. ओके, चिकन खायचं, चिकन. या चला आता कोंबडीची कटिंग चालली आहे. हात बसलेला असतो. हा हात बसलेला असतो. जसं सागरचा मासे कापताना एकदा करूया आपण व्हिडिओ, तो मासे कटिंगचा. हा मासे कटिंगचा व्हिडिओ करूया एकदा. होय होय, मोठा मासा. एक किलो सागरचे बरेचसे शॉप आहेत ना, ठरलेलेच असतात. वसीम चिकन सेंटर, देवगड बाजारपेठ. 15-20 मिनिटात गर्दी झाली. इकडे पण मासे मिळतात ताजे त्यांच्या समोर. चांगलं नियोजन, चांगलं आहे. आय लव्ह देवगड. मालवण पेक्षा आपल्या एसटी डेपोच नियोजन चांगलं आहे. हा, आणि स्वच्छ डेपो आहे. स्वच्छ डेपो आहे, स्वच्छ डेपो आहे. फक्त एक त्याच्यात प्रॉब्लेम आहे, तो कोणीतरी मला सांगितलाय. ठीक आहे, एकदा डेपो मॅनेजरशी बोलणं आपण डिस्कस करूया त्या गोष्टीवर. बऱ्याचशा गोष्टी चांगल्या बोलण्याने होतात, वादावर करून होत नाही. ओके,
आज मला केसीसी भरायची आहे. हा नोटीची केसीसी 1,90,000 भरायची आहे. ओके भरायची कसे भरायची? अकाउंट वरती फक्त 27 रुपये आहे. सागर ना डायरेक्टली बिंदास्त आहे. आपलं स्वतःचं काही इनकम आहे ना ते पण लपवत नाही. फक्त काय लपवतो? आता तांबोशी मिळाली ती कितीला आहे, कितीला विकली हे सांगणार नाही तो. हा ओके, नेक्स्ट व्हिडिओ सांगणार. माझा स्वभाव कसं म्हणजे आपल्या तिरात देऊ शकत नाही. हा ते पण बरोबर, राईट आहे, राईट आहे. ओके, लोकांना पण चर्चा करून देऊ शकतो काय काय ते. ओके मासे असतात रोज. बाजारात गेले. वेफाम वाळू लागत होती मला आली ना, वाळू अंगाला लागत होती. सारखी गाडी हलते म्हणजे विचार करावा ढकलून देते. चला, पाऊस तर आम्हाला भेटला नाही. मध्ये एका एक सहल आली छोटीशी, पण आम्ही वाचलो त्याच्यात विदाऊट रेनकोट गेलेलो. म्हणजे निसर्गाची साथ आहे मला. निसर्गाची साथ आहे. त्याच्यामुळे तुला काल काय बोललो होतो मी, निसर्ग मला काम बरोबर देतो. येस, निसर्गाने आज मला काम दिलं. तांबोशी आणि आज तुला पेट्रोल जायचंच होतं, बऱ्याच ठिकाणी फिरायचं होतं. कणकवलीला माझ्या 2 ट्रिप आहेत आज दिवसभरात. देवगडला पण 2 ट्रिप होणार. ओके, टोटल 3 होणार आता ही मारून. हा हा, ठीक आहे ठीक आहे. चला भरायची आहे मला कुठल्याही. हा चला सागर शेट.